नमस्कार. इझी कुकिंगमध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत चमचमीत टेस्टी अशी अळूवडी. तर त्यासाठी इथे आपण ही अळूची पानं घेतलेली आहेत. स्वच्छ धुवून पुसून आपल्याला ही घ्यायची आहे आणि या पद्धतीने आपल्याला त्याची देठं काढून घ्यायची आहे. तर हे बघा, या पद्धतीने आपण ही देठं काढायची आहेत आणि त्याला अशा थोड्या जाडसर अशा शिरा असेल तर आपण त्या काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, या पद्धतीने आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर दोन प्रकारचे अळू असतात. एक भाजीसाठी अळू असतो, हा इथे मी हा वडीसाठी खास वेगळा अळू मिळतो, तो मी हा इथे घेतलेला आहे. आपल्याला तोच वापरायचा आहे. तर आता आपण 1 कप बेसन घेऊया. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, आलं लसूण पेस्ट, यामध्ये तुम्ही हिरवी मिरची सुद्धा वाटून घेऊ शकतात आणि चवीपुरतं मीठ घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी फार साहित्य वापरलेलं नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे गरम मसाला सुद्धा घालू शकतात. तर हे मिक्स करून आता आपल्याला अळूची पानं ही थोडी कधी खाजवतात आणि ती खाजवू नये घशामध्ये, म्हणून आपण यामध्ये चिंच आणि गूळ याचं हे मी पाणी करून घेतलेलं आहे. एक साधारण लिंबा एवढी चिंच घेतलेली आहे आणि एक मोठा गुळाचा खडा. तर हे दोन्ही आपण याचं पाणी करून घेतलेलं आहे आणि या पाणी आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि आता हे मिश्रण आपण साधं पाणी घालून एकत्र करून घेऊया, भिजवून घेऊया छान. फार आपल्याला हे पातळ नाही करायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण हे मिक्स करून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. तर आता आपण अळूची पानं या पद्धतीने ठेवायची आहे. शिरांची बाजू ही वरती घ्यायची आहे आणि साधारण सर्वात मोठं जे पान असतं ते आधी घ्यायचं आणि नंतर त्यावर आपण त्यापेक्षा थोडं लहान किंवा सारखं या पद्धतीने आपण त्यांना लावून घेऊया. अगदी वरपासून संपूर्ण पानाला आपल्याला हे मिश्रण हलक्या हाताने लावून घ्यायचं आहे. त्यावर आता आपण हे दुसरं पान ठेवूया. आता ही 2 पानं झाली आहेत. यावर अजून आपण पानं ठेवून घेऊया. या पद्धतीने आपल्याला आता इथे मी ही 4 पानं ठेवलेली आहेत. सर्व पानांना आपण हे लावून घ्यायचं आहे आणि आता आपण याचं घट्ट अशी गुंडाळी करायची, दोन्ही कोपरे आणि त्यानंतर खालचा भाग. हे असं आपण घट्ट ह्याची अशी गुंडाळी करून द्या. आता गॅसवर आपण पाणी गरम करून घेतलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. चाळणीला तेल लावून आपण त्यामध्ये हे ठेवून घेऊया आणि एक साधारण आपल्याला 20 ते 25 मिनटं हे वाफवून घ्यायचं आहे. हे बघा, 25 मिनटं झालेली आहे आणि आता आपली ही अळूवडी तयार आहे. पण आपल्याला ही थंड करून मग कापायची आहे. गार झाल्यानंतरच आपण त्याच्या वड्या चांगल्या पडतात, नाहीतर त्या वड्या तुटतात गरम असताना आपण जर काढायला गेलो तर. हे बघा, तुम्ही बघू शकता छान घट्ट अशा या वड्या झालेल्या आहेत.
गॅसवर आपण तेल गरम करून घेतलेलं आहे, गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता आपल्याला या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही या डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय करू शकतात, तुम्हाला हवं तसं. तेल गरम झालेलं आहे, तर आपण या वड्या तळून घेऊया. एक एक करून आपण या तळून घेऊया. मीडियम फ्लेमवर तळायचे आहे. छान कुरकुरीत अशा आपण या तळून घेऊया. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर आवडली तर तुम्ही लाईक करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, कलर चेंज झालेला आहे, मस्त कलर दिसतो आहे आणि आपण अशा पद्धतीने सर्व वड्या तळून घेऊया.